कोणचं ते व्हॉट्सअपला आलं होतं का ते भाऊबहिणीचं गाणं गाडी खुंगारात घेऊन बंधू माझा येईल ग राखीच्या सानाला मला माहिती देईल ग हे गाणी चालू होती ते व्हॉट्सअपला गाणं आलं होतं पाहिजे माहेरच्या चाल बघ हो सोना सोना अच्छा गाण्याची चाल होती मोठी गाडी खुंगारा घेऊन बंधू माझा येईल ग राखीच्या सानाला माहिती ग स्वस्त तुमचे चेहरे फ्रेश व्हावा म्हणून आवाज काढला टवटवीत चेहरे झाले सगळ्यांचे आता ऐका माझ्या प्रभूचं चिंतन तुम्हाला ऐकायचंय ध्यानात ठेवा प्रभूचं चिंतन ऐकायचंय म्हणून चेहरे फ्रेश झाले पाहिजे असा मुद्दा आहे बरं आपला विषय कुठे होता पण काय नाही गाडी मागाया याच्यासाठी 8 तास केलेला आहे तू कोकरा याच्यासाठी 8 तास केलेला आहे माझा शेवट चांगला झाला